पाऊस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। कणकवली सावडा गावामध्ये मुलांचं अपहरण करण्याचा प्रकार झाला, त्यामुळे पोलीस प्रशासन आता सतर्क झालं आहे। 6 मुलांना पळवण्याचं प्रकरण झालं। या दरम्यान कणकवली या प्रकरणाची माहिती कणकवली पोलिसांना मिळताच कणकवली पोलीस DYSP विनोद कांबळे हे सावडा गावामध्ये दाखल झाले। त्यांनी ती गाडी कुठे गेली, कशा पद्धतीने कुठून आली याचा तपास सुरू केला आहे। त्यांच्यासोबत कणकवली पोलीस निरीक्षक अनिल जाधव हे देखील उपस्थित होते आणि युद्ध पातळीवर ही गाडी शोधण्याचे काम सुरू आहे। तसेच या मुलांकडून जी दप्तरं होती मुलांची ती देखील मिळालेली आहेत। रस्त्याच्या 100 मीटर आतमध्ये एक व्हाळ आहे पाण्याचा, त्याच्यामध्ये ही दप्तरं तिथे एकत्र मिळालेली आहेत। त्यामुळे या प्रकरणाला नेमकी कसं घडलं, काय झालं आणि नेमका ह्या गोष्टीचा तपास आता पोलीस करत आहेत। त्यामुळे लवकरात लवकर पोलिसांनी या प्रकरणाचा छडा लावावा अशीच ग्रामस्थांची भावना आहे। आणि त्या दरम्यान आताची जी घटना आहे ती मोठी घटना आहे, कारण सावडाव गावामध्येच हा प्रकार घडला। कणकवली तालुक्यातील पहिल्यांदा हा प्रकार घडला। 6 मुलं, त्याच्यामधील एक मुलगा होता आणि 5 मुली होत्या। त्यामुळे ह्या मुलींचं अपहरण होतंय की काय अशी एक भीती वाटत होती, पण मुलांनी आरडाओरड केला आणि मुलांनी आपला त्यामुळे गाडी कुठेतरी त्यांना रस्ता चुकला असावा आणि ती फसली असावी आणि नंतर ती मुलं तिथून सुदैवाने बाहेर पडली अशी एक माहिती ग्रामस्थांकडून मिळते। आणि त्यामुळे ही मुलं सुखरूप आहेत, आता तरी सुखरूप आहेत, पण पोलिसांनी या गोष्टीचा छडा लावावा अशी ग्रामस्थांकडून एक भावना व्यक्त होत आहे। कारण ग्रामस्थ जे सरपंच असतील, उपसरपंच असतील, सर्व गावातले ग्रामस्थ जे आहेत त्यांच्याकडून जी माहिती मिळाली आहे की हे नेमकं प्रकरण काय, श्वान पथकाला देखील पोलिसांनी पाचारण केलेलं आहे। त्यामुळे लवकरात लवकर हे जे प्रकरण आहे ते पोलिसांनी नेमकं काय आहे ते प्रकरण पाहावं, कारण दप्तरं जी आहेत ती 100 मीटर रस्त्यापासून 100 मीटर आतमध्ये ही दप्तरं मिळालेली आहेत। मुलांची 5 दप्तरं तिथे होती। मुलांना देखील काही मुलांना डोक्याला लागलेलं आहे, काही मुलांना एक लाल कलरचा रंग देखील त्यांच्या चेहऱ्याला लावला होता। त्यामुळे जी परिस्थिती नेमकी पाहिली ती खूप धक्कादायक आणि भयानक होती आणि असा जो प्रकार घडलेला आहे या सावडावमध्ये, त्यामुळे सावडाव ग्रामांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाले आहे। हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर। लगेचच प्ले स्टोअरवर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ॲप।